नमस्कार. गजाली या प्रुडंट मीडियाच्या खास कार्यक्रमामध्ये आज आपल्या भेटीला आलेले आहेत अलका विभास. आठवणीतली गाणी ही जी मराठी गीतांची वेबसाईट आज जगप्रसिद्ध आहे. या वेबसाईटची निर्मिती ज्यांनी केली आणि या वेबसाईटचा सातत्याने विकास आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक गाण्यांचं संकलन करून एक मराठी साहित्यातला किंवा मराठी गीतांचा खूप मोठा खजिना, अगदी 100 वर्ष जुन्या गीतांपासून आजपर्यंतची गीतं, चित्रपटातील, नाटकातील, प्रसिद्ध काही चित्रपटामध्ये आलेल्या गजला असतील किंवा अल्बम्स असतील, लावण्या असतील, असे विविध प्रकारची मराठीतली गाजलेली गीतं या वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर गाण्याच्या अनेक वेबसाईट आपल्याला इंटरनेटवरती मिळतात, पण आठवणीतली गाणी या वेबपेजचं वैशिष्ट्य असं आहे की ही कमर्शियल वेबसाईट नाही आहे आणि ही वेबसाईट निर्माण करण्यामागे एक काही विशिष्ट हेतू अलका विभास यांचा आहे. आणि म्हणूनच आज आपण बातचीत करणार आहोत मूळच्या नाशिकच्या पण गेली 20 वर्ष दुबईमध्ये राहणाऱ्या अलका विभास यांच्याशी. नमस्कार अलकाताई. प्रुडंटच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आठवणीतली गाणी ही वेबसाईट आज माझ्यासारखे निवेदकच काय, पण आकाशवाणी, दूरदर्शन इथलेही निवेदक, रेडिओ जॉकीज असतील, सगळेजण आम्ही या वेबसाईटवरची माहिती वापरतो 2 कारणासाठी. एक म्हणजे आम्हाला गाणी तर अगदी जशी असतात तशी ऑथेंटिक मिळतात आणि दुसरी गोष्ट या गाण्याची सगळी माहिती, गीतकार, संगीतकार, कधी लिहिलं, कुठल्या चित्रपटातलं किंवा नाटकातलं होतं, त्या गाण्याच्या शब्दांचे अर्थ काय, इथपासून त्याच्याबद्दलची माहिती आम्हाला मिळत असते. आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांसाठी ही वेबसाईट म्हणजे एक दैवत बनलेलं आहे. तर ही वेबसाईट निर्माण करण्याचं मनामध्ये कसं आलं तुमच्या? साधारण 20 वर्षापूर्वी जेव्हा माझी प्राध्यापकी सोडून मी दुबईला राहायला गेले, तेव्हा एक वेगळ्या विश्वाला, एका वेगळ्या जगाला सामोरे गेले आणि एक थोडासा व्हॅक्यूम किंवा एक जॉब सोडून गेलेला असल्यामुळे एक व्हॅक्यूम तयार झालेला होता. आणि माझा विषय शिकवण्याचा हा वेबसाईट तयार करणं किंवा डेटाबेसेस तयार करणं हा असल्याने एक असं वाटत होतं की आपण रिकामे आहोत आणि आपल्याला काहीतरी एक खूप बौद्धिक खाद्याची गरज आहे. तेव्हा मराठी फॉन्ट्स नव्हते, मराठी टायपिंग इंटरनेटवर फार अवघड होतं आणि मी शिकलेले नव्हते ते. मग त्या ह्याच्यातनं मी सुरू केलं की हा वेळेचा चांगला उपयोग करून आपण मराठी टाईप कसं करायचं ते फॉन्ट्स शिकायला सुरुवात केली. मग ते शिकण्यासाठी काय, डेटा टाईप काय करायचं, आपण ॲक्च्युअल टाईप काय करायचं. मग जुनी एक गाण्यांची शाळेतली वही सापडली की जेव्हा रेडिओवर खरखर येत असताना सुद्धा कान लावून लावून ऐकून लिहिलेली गाणी, अशी एक जुनी शाळेतली वगैरे अशी वही होती. मग ती घेतली, त्याच्यात एक 200-250 गाणी अशी कधीतरी लिहिलेली होती. ती टाईप केली. बरोबर चूक तेव्हा असं समजत होतं की हां तेव्हा आपण काहीतरी चुकीचं लिहिलंय, आता आणखीन बरोबर. म्हणजे हे सुरू जे केलं ते वेबसाईट करूया चला असं नाही. वेबसाईट ही अपघाताने घडली. कारण की ही जेव्हा गाणी मी टाईप केली ती कोणाला दाखवायची असं आणि किती जणांना आणि कशी पोचवायची असं जेव्हा प्रश्न आला, तेव्हा मला असं वाटलं आपण तर वेबसाईट तयार करू शकतो. या 250 गाण्यांची एक छोटीशी वेबसाईट करू आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आणि ओळखीच्यांना पाठवूयात की ज्या योगे आपण सगळ्यांबरोबर ती शेअर करू. ती एकदा इंटरनेटवर गेली म्हटल्यानंतर मग काय त्याचं एक याची त्याला त्याची त्याला अशी ती पुढे जात जाते. आणि पहिल्या महिन्यातच इतकं त्याला रिस्पॉन्स आला आणि 3ऱ्या महिन्यात गल्फ न्यूज हा जो मध्य पूर्वेतलं सगळ्यात मोठं सर्क्युलेशन असणारं न्यूजपेपर आहे, वृत्तपत्र आहे, त्याने माझी अर्धा पेज इंटरव्ह्यू घेतला. त्यामुळे भारतात तिचा ॲक्च्युअली प्रसार व्हायच्या आधीच ती जगभरात पोहोचली. आणि तिथून मला पहिल्यांदा कळलं की जे की मी करते ते केवळ आता वैयक्तिक न राहता त्याचा जास्त सिरियसली, जास्त गांभीर्याने विचार करून हा जगभरात जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल या पद्धतीने आपण जाईल. सुरुवात ॲक्सिडेंटली झाली आणि आता तो माझा मोठा व्यासंगाचा विषय झाला आहे. अरे वा. हेच जी करत होतात तुम्ही साईट, म्हणजे सुरुवातीला आता लोकांना हे आवडायला लागलंय, सो आपण आता काहीतरी आणखी द्यायला पाहिजे असं करत असताना 2 प्रकारे, म्हणजे गाण्यांच्या बाबतीमध्ये आणि वेबसाईट डिझायनिंग किंवा त्या वेबसाईटचा विकास, असे मग कसे टप्पे आले गेल्या 18 वर्षांमध्ये? खूप तंत्रज्ञान जसं बदलत गेलं ना तसं साईटला खूप बदलायला लागलं. म्हणजे उदाहरणार्थ की मी आता जे म्हटलं की तेव्हा फॉन्ट्स नव्हते मराठी, मग तेव्हा साईट कशी चालायची, तर मी टाईप करायचे, त्याची एक इमेज फोटोग्राफ कन्वर्ट करायचे आणि त्या फोटोग्राफ्स दाखवायचे. कारण साधारण वयाचे 12
ते 90. हा जो त्याचा एज ग्रुप लोक जण असतात पाहणारी आणि त्याच्यात इंटरेस्ट घेणारी, ते सगळेजण तंत्रज्ञानाने अगदी पूर्ण हे असतात की त्यांना माहिती असते अशातला भाग नाही. मग ते डायनॅमिक फॉन्ट्स होते तेव्हा, ते कसे पाहायचे, मराठी पाहायचं कसं, हा त्यांना प्रश्न होता. त्याच्याऐवजी मी काय केलं, प्रत्येक गाणं टाईप करायचं, त्याचा एक फोटो घ्यायचा आणि तो फोटो म्हणजे 250 गाणी अपलोड करायचं. ती 250 गाणी ही फोटो फॉर्मॅटमध्ये होती. त्यामुळे त्याच्यातला एखादा शब्द बदलायचा असेल तर मी पुन्हा तो शब्द बदलायचा, त्याचा एक फोटो घ्यायचा आणि पुन्हा बदलायचा. असं करत सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर फॉन्ट्स सगळ्या भाषांमध्ये, आता चायनीज पण असतं, जॅपनीज पण असतं, तसंच देवनागरीला खूप मोठा स्कोप आला. त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर्स आली की कसं टाईप करावं वगैरे. मग तो इमेज फॉर्मॅट गेलं, मग ॲक्च्युअल फॉन्ट्स आले. हा एक जो तंत्रज्ञानाचा भाग हा असा. दुसरं कसं की सुरुवात केली तेव्हा फक्त गीतकार संगीतकार इतकं छोटंसं वर्गीकरण होतं. आणि सुरुवातीला मला वाटतं की हे शब्द लोकांपर्यंत गीताचे पोहोचावे एवढंच त्याचं स्वरूप होतं. ध्वनी नव्हताच, ऑडिओ प्लेअर नव्हताच, फक्त शब्द एवढा एकच त्याच्यामध्ये विषय होता. आणि नंतर मग वेगवेगळे त्याच्यामध्ये वर्गीकरण, नुसतं गीतकार संगीतकारापर्यंत थांबले होते. मग त्याच्यामध्ये असं की रागांचं आपण वर्गीकरण करूयात, कुठल्या रागांवर बेस्ड आहेत असं घेऊयात. मग त्याच्यातनं असं की जर नाट्यगीत असेल तर तो बंदिशीवर अवलंबून असतं, मग त्या बंदिशीचा आपण रेफरन्स देऊयात, कारण की पटकन समजतं की बंदिशीची चाल कशी आहे, त्याप्रमाणे गाता येतं. मग ताल सुद्धा कसं होतं की ताल हा जेव्हा नाटक लिहिलं गेलं तेव्हा वेगळा असतो आणि आता कधी कधी वेगळ्या तालात ते गाणं गायलं जातं. तर तोही विषय आपण असं हळूहळू एक जे मला ईमेल्स येत गेले. म्हणजे आता जी मी म्हणते की माझी सुरुवात केलेली जरी वेबसाईट असली तरी आता सगळ्यांची एक चळवळ झाली आहे आणि ती आपल्या सगळ्यांची, आपल्या सगळ्यांसाठी अशी जी झाली आहे. त्याचं हे कारण आहे की जिथून मला फीडबॅक्स जे वेगवेगळे येत गेले त्याच्याप्रमाणे त्या साईटमध्ये तांत्रिकदृष्ट्या आणि त्याच्यातल्या असलेल्या कंटेंट त्याच्यात जे आहे त्याच्यात वेगवेगळे आपण ऍड करत. आणि सध्या मला वाटतं ऑडिओ आणि काही ओरिजिनल आपल्याला युट्यूब लिंक्स पण, व्हिडिओ पण मिळतात. हो, म्हणजे काय झालं की ऑडिओचा हा प्रश्न असा आहे की तुम्हाला डाउनलोड करता आलं नाही पाहिजे. जर डाउनलोड केलं तर त्याच्यामध्ये सगळे जे प्रताधिकार किंवा कॉपीराईट्सचे इश्यू येऊ शकतात. जोपर्यंत आपण डाउनलोड करू देत नाही कोणालाही फ्रीमध्ये, तोपर्यंत हे चालू शकतं. मग मी एक US मध्ये आहेत वेंडर्स, त्यांच्याकडे जाऊन एक खास व्हेरी सिक्युअर ऑडिओ प्लेअर डेव्हलप करून घेतला की जो स्ट्रीमिंग व्हिडिओ म्हणजे तुमच्या दर फक्त 1-1 सेकंदाचा तुम्हाला ऑडिओ रिलीज करतं, ते सुद्धा एका कोडेड फॉर्मॅटमध्ये. आणि ते कोणालाही डाउनलोड करून डिसायफर करून पुन्हा नवीन आपल्याकडे एक संग्रह केला असं करता येत नाही. आणि ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती. जोपर्यंत ते मला जमलं नाही तोपर्यंत फक्त लिखित स्वरूपात वेबसाईट होती. जेव्हा हे सगळं झालं आणि मग आपण ध्वनी त्याच्यामध्ये आणला, जेव्हा डाउनलोड ॲब्सोल्युटली पॉसिबल नाही आहे तेव्हा. आज तुमच्या वेबसाईटला मला वाटतं दिवसाला 1 लाख हिट्स किंवा ज्याला पेजलोड्स म्हणतात तशा येतात. जवळजवळ 15,000 गाणी रोज, गाणी ना की व्यक्ती, 15,000 व्यक्ती जवळजवळ 1 लाखाच्या वरती पेजलोड्स पाहतात. आणि 30 वेगवेगळ्या देशांमधून आज ह्या वेबसाईटला, म्हणजे ही जी लोक आहेत ती 30 देशांमध्ये पसरलेली आहेत. तर मग हे सगळं होत असताना, आणि मगाशी तुम्ही म्हणाला तसं खूप मोठा एज ग्रुप याच्यामध्ये आहे, तर इतक्या सगळ्या लोकांपर्यंत जी पोचणारी गाणी आहेत तर ती निवडण्याचा, संकलित करण्याचा एक मार्ग काय असतात तुमचे आणि निकष काय असतात? सुरुवात शब्दांपासूनच झालेली आहे, त्यामुळे शब्दप्रधान थोडी जास्त साईट आहे ध्वनीप्रधानपेक्षा. त्यामुळे शब्द हे चांगले असेल, म्हणजे काही काही गाणी खूप कॅची ट्यून्स असतात आणि खूप पॉप्युलरही असतात, म्हणजे लोकप्रसिद्ध आणि आवडणारी असतात. पण ते शब्द तर तुम्ही असे वाचायला लागलात ना तर जरा खटकायला लागतं. म्हणजे आपण कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली, हे गाणं मिळत नाही. तुम्हाला खूप कसं तरी वाटतं की हे नाही वाचायचं कसं. ऐकायला छान आहे, नाचायला खूप छान आहे, अगदी खूपच छान आहे, पण ते वाचायला नाही छान. त्यामुळे शब्दप्रधान हे जेव्हा आहे तेव्हा मुळात ना शब्द उत्तम. बरोबर आहे. गोव्यामध्ये निवेदन करत असताना हे गाणं मला कधी आठवणीतली गाणीवर सापडायचं नाही किंवा डिपाडी डिपांग कधी सापडायचं नाही. त्याचं कारण काय ते मला आज लक्षात आलं. असं कसं वाचणार की काय डीजे मला आईची शपथ आहे, आवाज दे, काय ते डीजे मला आईची शपथ, हे गाणं वाचताना तुम्हाला अगदी असं हे काय मी वाचते असं वाटणार नक्कीच. त्यामुळे गाणं कितीही चांगलं असलं तरी त्याचं कसं असतं, शब्द चांगले असतात
चाल चांगली असते, आवाज चांगला असतो, किंवा त्याच्यातनं एखादी तान चांगली असते. कोणाला काय भावेल, किंवा नाचायला खूप छान असतं. सैराटमधली सगळी गाणी नाचायला खूप छान आहेत, पण म्हणून आपली साईड ही आठवणीतली गाणी अशी असल्याने आपण फक्त शब्दांवरना जास्त महत्त्व देऊन त्या निकषावरती निवडतो. आणि हे निकष म्हणजे सोर्सेस म्हटले कुठून मिळवतात, तर पहिली 250 गाणी माझ्याकडे होती ती होती. नंतर माझा घरातच मराठीचं खूप बाळकडू असल्याने आणि व्यासंग असल्याने साधारण 2000 पर्यंत मी सहज पोचले, शोधत घेत की हे गाणं हवं ते हवं, तर माझा चॉईस होत गेला. त्याच्यानंतर आता हे जसं मी म्हटलं की आपली चळवळ आहे, त्याप्रमाणे खूप जण जसे आपण रसिक म्हणू की जे आहेत ते आहेतच, ते सांगतात हे गाणं मी पूर्वी 20 वर्षापूर्वी ऐकलं होतं, त्याच्यातली मला ही एवढीच ओळ आठवते, मधलीच कुठली तरी ओळ असते, पण ते गाणं खूप छान आहे, बघ कुठे सापडतंय का. माझा शोध चालू होतो. किंवा एखादं वीरधवल करंगुटकर किंवा असे कुणीतरी एक गीतकार असतात की त्यांचं 2 किंवा 3च गाणी त्यांच्या आयुष्यात पण खूप गाजलेली असतात. मग त्यांचा कोणीतरी मुलगा, सून, मुलगी अशी मला हे करते की माझ्या वडिलांची ही गाणी आहेत आणि ती इथे तुम्ही घेऊ शकता का. मग त्या पद्धतीने त्यांच्याकडून मला येतं. कधी कधी मलाच शोध घेता घेता असं वाटतं की अरे वा, हे काहीतरी सापडलं, हे नवीन, म्हणजे कुणालाही माहीत नसतं, मलाही माहीत नसतं, पण कुठेतरी एक अज्ञातात असं गेलेलं पण एक चांगलं काम झालेलं असतं आणि तो मला आणि सगळ्यांना एक शोधच असतो खरं सांगायचं म्हणजे. अशा रीतीने ते आता एक चळवळसारखं झालंय. आणि त्याच्यामध्ये ना जे म्हणजे आता खूप म्युझिकच्या साईट्स आहेत इंटरनेटवरती, मी नावं घेत नाही सगळ्या साईट्सची, पण त्यांच्यामध्ये आपण चालू केलं की ते गाणं ऐकू येतं आणि ते गाण्याचे लिरिक्स असे ऑथेंटिकली तर नसतातच, पण शब्दार्थ किंवा असं काहीच मिळत नाही. आणि जेव्हा आपण आठवणीतली गाणीच्या पेजवरती जातो तेव्हा खऱ्या अर्थाने एक अनुभवाची, भाषेची, जाणीवांची सगळीच समृद्धी वाढते. तर हे शब्दार्थ देण्यासाठी, कारण ते खूप कठीण काम आहे, वेगवेगळ्या काळातल्या शब्दांचे अर्थ त्याच्यामध्ये द्यायचे, तर हे देण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं. तुम्ही व्यासंग हा जो शब्द वापरलाय तो खरा त्याच्यासाठी बरोबर आहे, मग त्यासाठी तुम्ही दुबईमध्ये राहून हे सगळं कसं करता. माझ्या म्हणजे आता सध्याची स्थिती अशी आहे की माझ्यासमोर लॅपटॉप आणि काम असेल तेव्हा साधारण 7 ते 8 शब्दकोश माझ्या शेजारी असतात आणि इंग्लिश टू मराठी, मराठी टू इंग्लिश असे सगळे डिक्शनरीज वगैरे असं सगळं घेऊनच मी बसते. उदाहरणार्थ काय होतं, रात्र काळी घागर काळी हा खूप छान माहितीचा अभंग आहे. त्याच्यात गुंथ काळी जेव्हा असं येतं तर गुंथ का गुंथ, मग मी काहीतरी गुंथ लिहिलं तर कोणाला तरी एक असं पक्क माहिती असतं की नाही हे गुंथ आहे, मग तो मला ईमेलने सांगतो की नाही हेच आहे. मग मी असं म्हणते की जर आपण अर्थ सांगितला तर तो वादच मिटतो की कुठलं काय आहे. त्या निमित्ताने सगळ्यांनाच माहिती होते. मग मी शोधायला लागले की बुंथचा अर्थ काय, तो इथे का असावा अर्थ आहे, आणि हे किती 150-200 वर्षापूर्वीची हे अभंग किंवा गवळणी आहेत एकनाथांनी लिहिलेल्या वगैरे असं तेव्हाच्या, अगदी तुकाराम, ज्ञानेश्वर वगैरे, ती भाषा वेगळी, प्राकृतातून आपण संस्कृत, प्राकृत, मराठी असा जो लहेजा किंवा शब्द बदलत गेले त्याप्रमाणे अर्थ. आता उदाहरणार्थ अगदी ऋतू हिरवा, ऋतू बरवा. बरवा म्हणजे काय हा जेव्हा प्रश्न येतो, इतके आपल्याला पाठ आहेत गाणी, पण बरवा म्हणजे नेमकं काय. बरवा म्हणजे छान, आपण म्हणतो की ज्ञानेश्वरांनी म्हटलंय की अजून एका अभंगामध्ये पण ना, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा असं म्हणताना खरं तिथून बरवा शब्द आलेला आहे, पण तो शांताबाईंनी इतका छान वापरलाय की तो आपल्याला इतका नकळत ऍक्सेप्ट केलाय, अर्थ न समजता सुद्धा आपण तो गात असतो आणि त्याच्या खोलात जात नाही. मग भाषा जेव्हा संवर्धनाचा विषय येतो तेव्हा नेमके शब्द तर पाहिजेत, पण ती नेमकं आहे आणि ते चुकीचं मिसटाईप केलेलं नाहीये हे प्रूव्ह करण्यासाठी किंवा त्याच्यातनं सगळ्यांनाच फायदा, याच्यातनं शब्दार्थ हा प्रकार सुरू झाला. हे खूप वेगळे पण मला वाटतं आठवणीतली गाणी या वेबसाईटचं आहे. आणि अजून एक मला असं म्हणायचं की हे आता संशोधन संकलन, एकतर शब्दकोश एकीकडे होते, तुम्ही गाणी जमवताय, पण मग हे ओरिजिनल जे गीतकार आहेत, गायक आहेत, संगीतकार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे अनेक प्रसिद्ध निवेदक आहेत, तर या सगळ्यांशी एक तुमचा संवाद आहे का असं मी विचारते, कारण तुमच्या वेबसाईटवर यातल्या अनेकांचे ब्लॉग्स मला दिसतात. काय झालं की सुधीर मोघे, कवी सुधीर मोघे यांचे खूप आशीर्वाद वगैरे असं म्हटलं तर त्यांना आवडणार नाही, कारण की ते खूप मैत्रीपूर्ण वातावरणात त्यांना राहायला आवडायचं. म्हणजे मोघे सर म्हणायचे, मी त्यांनी सुधीरजी म्हणायला सांगितलं, त्यामुळे पण अगदी असं सांगेन की त्यांनी खूप पाठिंबा दिला. तेव्हा पहिल्यांदा त्यांनी काय सांगितलं मला, ओळखच त्यांची अशी झाली की ही अशी वेबसाईट आहे,
कुणीतरी त्यांना सांगितलं, मग ते म्हणाले की मला आवडेल ओळख करून घ्यायला. मग मी त्यांच्याकडे एकदा गेले. अशा प्रकारे अनेकांशी माझे संबंध येत गेले. पण सुधीर मोघेंनी मला असं सांगितलं तेव्हा की मी एका कार्यक्रमात गेलो होतो, छान एक मोठा प्रसिद्ध निवेदक होता आणि तो माझ्याच गाण्याविषयी काहीतरी त्याची बॅकग्राऊंड सांगत होता. मग असं झालं, मग तसं झालं आणि मग त्याच्यातनं हे गाणं निर्माण झालं. मी मागे बसून ऐकत होतो. शेवटी मनावर राहून मी आलो पुढे आणि सांगितलं की अरे रे, हे गाणं माझंच आहे आणि असं काहीच घडलेलं नाही. त्यामुळे मग त्यांनी मला सांगितलं की तू जेव्हा कधी असं करशील ब्लॉग घे, पण ते कुणाचे घे की ज्यांनी स्वतः आपणहून लिहिलेलं आहे आणि तो जो रिलेटेड व्यक्ती पाहिजे. म्हणजे प्रभाकर जोगाने त्यांनी त्यांच्या गाण्याशी किंवा गीता रामायणाशी संबंधात त्यांचं आहे, किंवा मोघे सरांनी स्वतःचं लिहिलेलं, किंवा अरुणा ढेरे हे अत्यंत काय म्हणूयात ऑथेंटिक असं नाव आणि खूप रिस्पेक्ट असलेला, आपल्याला त्यांच्याबद्दल खूप आदर आहे. त्यांनी ज्या मीमांसा केल्या आहेत कवितांच्या गाण्यांच्या, अशा आपण लिंक स्वरूपात, किंवा प्रमोद रानडे इतक्या वर्षांचं त्यांचं काम आहे, त्यांनी स्वतः लिहून दिलेले ब्लॉग्स आहेत. त्यामुळे अशाच लोकांचे आपण तिथे ब्लॉग्स घेतो की ज्यांचे अधिकार आहे त्या विषयावर बोलण्याचा. कुणीतरी सांगोपांगी तिथे काहीतरी लिहिलेलं आहे हे असं नाही. आणि समजा माझ्या वाचनात आलं तर मी शोध घेत जाते की कुणी लिहिलं, त्यालाही माहिती कुठून मिळाली, त्यांनी ती घेतलेली बरोबर आहे की नाही, असं करत करत तिथपर्यंत आपण पोहोचतो. त्यामुळे ब्लॉगसुद्धा जे आहेत ते अत्यंत अधिकृत असे आहेत. जसं आता तुम्ही म्हणत होतात की म्हणजे बऱ्याचदा मी बोलताना ऐकलं की ही चळवळ आहे, ही चळवळ आहे. तर वेबसाईट म्हणजे कोणी अशी वेबसाईट करत असेल तर तो पैसे मिळवण्याचा एक मार्ग आहे की त्याला खूप जास्त हिट्स मिळावेत आणि ते एक कमर्शियल आउटलुक असतो. मग ही तुमची वेबसाईट कमर्शियल नाही आहे का? ज्याला दोन गोष्टी आहेत की नॉन कमर्शियल आणि नॉन प्रॉफिट असं आपल्याला दोन्ही म्हणायला लागतं. म्हणजे जाहिरातही असतील तर ती कमर्शियल होते, पण मी एखाद्या वापरण्याच्या एंडला किंवा ज्यांच्याकडून डेटा येतो, म्हणजे जे कलाकार आहेत त्यांना प्रमोट करण्यासाठी मी त्यांच्याकडून कॅश किंवा काइंड असं काही घेतलं तर तो प्रॉफिट होतो. तर हे दोन्ही आपण करत नाही. म्हणजे आपण डिक्लेअर करताना असं करतो की ही वेबसाईट नॉन कमर्शियल नॉन प्रॉफिट असं आहे की कुठल्याही प्रकारचं आपण कुणाकडनं आपण ना पैशांच्या स्वरूपात ना इतर कुठल्याही फॅसिलिटीच्या स्वरूपात आपण कोणाकडनं काही घेत नाही. कारण प्रत्येक कलाकाराला समान वेटेज मिळावं, समान प्रेम मिळावं आणि समान संधी मिळावी याने आपण जातो. आणि जे काम माझं नाही, जे मी याच्यातलं मी एकही वाक्य लिहिलेलं नाही, एकही गाणं गायलेलं नाही, एकही गाण्याचं मी संगीत दिलेलं नाही, ज्यांची त्यांची ती कामं आहेत आणि जे काम माझं नाही त्याच्यावर मी पैसे कमावणार नाही. त्यामुळे त्याच लोकांना, म्हणून आपण असं म्हणतो की गाणी इथे ऐका, तुमची उत्सुकता जागृत करा आणि त्या लोकांचे अल्बम्स विकत घ्या, त्यांच्यापर्यंत ते पैसे पोहोचू द्या आणि त्यांना ज्यांचं काम आहे त्यांना ते मिळू द्या. हे फक्त ज्याला आपण टिटिलिएशन किंवा एक उत्सुकता जागृत करण्याचं माध्यम असं म्हणू शकू की आपण काही 3300च्या आसपास गाणी आहेत की जी आपण म्हणतो की वा वा हे छान, खूप काम आहे, जा मागे आणि शोधा, आणखीन तुम्हाला काही बरंच सापडेल. क्या बात आहे. मला वाटतं हा जो ही स्वच्छ आणि निर्मळ विचारदृष्टी जी आहे या वेबसाईटच्या मागची ती खूप महत्त्वाची आहे आणि मला ते जास्त जाणवतं कारण भारताबाहेर इतकी वर्ष राहून आज तुम्ही एका भाषेतल्या गाण्यांच्या संकलनासाठी हे जे खूप मोठं काम करताय याचं एक खूप महत्व आहे. आणखीन एक मी त्याच्यात थोडंसं ऍड करेल की जेव्हा आपण कमर्शियल करतो, म्हणजे मला तशा बऱ्याच जणांनी सांगितलेलं की मला ते विचारायचं होतं की ऑफर्स नाही का आल्या, एवढ्या हिट्स वेबसाईटला येत आहेत, नावं घेणं शक्यतो कदाचित जमणार नाही मला इथे, पण प्रसिद्ध गायक, प्रसिद्ध गाण्याच्या कंपनीज किंवा आता जो व्हिडिओ मॅगझिन्स हा प्रकार चालू आहे, अशा प्रकारची लोक की हे म्हणतात की तुम्ही आमची लिंक टाका किंवा तुम्ही नाव नुसतं द्या फक्त, म्हणजे जाहिरात नका देऊ, पण एक शेजारी फक्त नाव टाका की इथून तुम्हाला मिळेल असं. पण हे सगळं करण्यामध्ये काय होतं की डिस्ट्रॅक्शन येतं. म्हणजे कुठेतरी एक चमकणारी जाहिरात इकडून तिकडे जाते किंवा काहीतरी निळं पिवळं काळं त्याच्यात येतं. आत्ता सध्या कसं आहे, खूप निर्मळ असा एक अनुभव आहे. म्हणजे मला काही जणांनी पूर्वी सांगितलेलं आहे की आम्ही त्याच्याकडे विश्रांती स्थळ म्हणून पाहतो. दिवसभराची धावपळ करायची, कामं करायची, अमुक करायचं तमुक करायचं, संध्याकाळी यायचं, आपली आवड जसं पूर्वी आपण ऐकायचो, रात्री झोपताना 10 ते 10:30 रात्री आपली आवड ऐकायची आणि मग झोपायचं, तसं आठवणीतल्या गाण्याची 4-5 गाणी लावायची
शांत मन असं अनवाइंड व्हायचं, डिस्ट्रेस व्हायचं आणि झोपायचं. मला एक इथे सांगावंसं वाटेल थोडंसं आमच्या प्रेक्षकांना की ज्यांनी अजून ही साईट पाहिली नसेल त्यांनी खरंच त्या वेब पेजवर जा आणि सुरुवातीला जे पेज दिसतं ना ते असं शांत असतं आणि असं लाईट क्रीम कलरच्या बॅकग्राऊंडवरती एक हिरवा पट्टा छोटासा आणि त्याच्यावर पिंपळाचं पान, जसं आठवणींचं पिंपळ पान म्हणतो असं असतं आणि कुठेही कसलाही झगमगाट नसतो आणि इथे हे वाचतंय हे बघा आणि कन्फ्यूज व्हायला होत नाही. ते त्याच्यानंतर तुम्ही गेलात की अनुक्रमणिका, अक्षर शोधा किंवा गीताचा प्रकार शोधा, गीतकार शोधा आणि सरळ गाण्याकडे जा आणि गाण्याबद्दल तुम्हाला जे हवंय ते पहा, वाचा, ऐका आणि व्हिडिओही पहा. अशा प्रकारची सुंदर वेबसाईट आहे. आणि बाकीच्या ज्या वेबसाईट्स आहेत ना त्यांचं काय होतं की त्यांना गाण्यावर गाणं ऐकवणं हा एकच उद्देश आहे. बरोबर. बाकी काहीच त्यांना नको असतं. म्हणजे फक्त एक गाणं, त्याच्यानंतर दुसरं गाणं, त्याच्यानंतर तिसरं गाणं, मग ते सजेस्ट करत जातात किंवा तुम्ही तुमची एक प्लेलिस्ट तयार करून ठेवू शकता आणि तोच फोकस असल्याने प्लेयर तुम्हाला पहिल्यांदा दिसतो. आपल्या इथे गेलं की आपल्याला शब्द पहिल्यांदा दिसतात. बरोबर. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला एक ओघाने येणारे त्याचा गीतकार कोण, संगीतकार कोण ही माहिती येते. मग तिसरा लगेच पुढचा येतो प्रश्न की मला हा शब्द अडलाय, त्याची माहिती येते. असं करत आपला प्लेयर हा साईडला कुठेतरी आहे. म्हणून शब्दप्रांत आणि त्याच्यामुळे आपण अभिप्राय हे असे फेसबुकचे अभिप्राय तुम्ही तिथे ऍड करा किंवा असं काहीच ठेवलेलं नाही. इट्स अनक्लटर्ड क्लीन एक्सपिरियन्स. आणि दुसरी एक गोष्ट की अनेक वेळा तुम्ही ते ऐकून त्यातले शब्द तिथे लिहिलेले आहेत. सो आज प्लेयर साईडचा लावून मी ते गाणं ऐकत असताना मी समोर शब्द बघतेय, हा खूप मोठा महत्वाचा फायदा आहे असं मी तरी स्वतः अनुभवते नेहमी. आणि हे सगळं करत असताना मला असं म्हणायचं की आज आता मराठीतल्या गाण्यांसाठी तुम्ही असं करताय तर इतरही भारतीय भाषांसाठी किंवा अगदी कोकणीसाठी, आता आपण गोव्यामध्ये आहोत, तर अशी वेबसाईट तुम्ही डिझाईन करण्याचा काही संकल्प आहे का? मराठी माझी भाषा आहे, मी त्याच्यात शिकली आहे आणि थोडंसं पुढेही शिकू शकते. म्हणजे असं आहे. कोकणीत मला करायला आवडेल ऍक्च्युअली, किंवा इतर भाषांमध्ये, हिंदी आहे म्हणजे गझलांचं करा असं किंवा असं एक खूप येतं सजेशन्स. पण भाषेवर प्रभुत्व थोडं तरी पाहिजे. त्यामुळे मला ते कदाचित स्वतःला करणं जमणार नाही. पण मला ज्या अडचणी गेल्या 14 वर्षात आल्या मलाही येऊ नयेत आणि एकदम छान सुरुवात व्हावी असं जर कुणाला वाटत असेल तर मला अगदी कधी संपर्क साधा. कुठल्याही प्रकारची मी मदत नक्की करेन. म्हणजे कुणाला कोकणी गाण्यांची अशी वेबसाईट करायची असेल तर त्यांनी जरूर अवश्य अगदी अगदी आणि मनापासून मदत करेन. ज्या काही अडचणी माझ्या आल्या त्या सगळ्या बाजूला काढून पुढे जाऊयात असं. आता एका टप्प्यावरती ही वेबसाईट आलेली, याच्यामध्ये आणखी गाणी तर ॲड होत राहतीलच, पण अजून वेगळेपणाने करायला हवंय तंत्राच्या दृष्टीने किंवा काही गरज म्हणून समाजातल्या लोकांची, असे काही पुढचे तुमचे प्लॅन आहेत का? हो, खूप आहेत अगदी. आणि म्हणजे असं आहे की 24 तास आणि खरंच कमी पडतात. म्हणजे किती करावं आणि किती नाही असं होतं. उदाहरणार्थ असं की असे जेव्हा फीडबॅक येतो की माझी एका व्यक्तीने असं लिहिलं होतं की माझी 22व्या वर्षी ऐकण्याची क्षमता गेली आणि त्याच्यानंतर मी आता गाणी तर पूर्वी ऐकलेली आहेत पण हीच गाणी वाचते आणि मनातल्या मनात ऐकत जाते. किंवा पुढचं येतं की नाही मी पाहू शकत नाही, मला दिसत नाही, पण गाणं शिकवणं हा माझा व्यवसाय आहे आणि त्यामुळे मला जर ब्रेलमध्ये काही तुम्ही असं प्रिंटआउट घेता येईल कमीत कमी असं केलं तर माझ्यासाठी फार सोयीचं होईल. मला असं वाटतं आपण जेव्हा म्हणतो की हॉस्पिटल्समध्येच नाही तर अगदी बिल्डिंग्समध्ये सुद्धा अलीकडे तुम्ही नुसत्या पायऱ्या ठेवू नका, तर रॅम्प्स तयार करा की ज्यांना गरज आहे अशा मदतीची त्यांच्यासाठी सोयी पहा. तर मला असं वाटलं की ही अगदी उत्तम आयडिया आहे. निदान सगळी 3000-4000 जी काही आपण ॲड करतो प्रत्येक नाहीतरी महत्त्वाची खरं तो 250-300 गाण्यांचाच खेळ असतो खरं सांगायचं. म्हणजे माहिती असलेली नेहमी गायली जाणारी आणि गाऊ वाटणारी शिकावी वाटणारी गाणी आहेत ती 250-300 आहेत. ती महत्त्वाची गाणी आपण कमीत कमी ब्रेलमध्ये कन्व्हर्ट करावी किंवा आणखीन काही आपण अशा पद्धतीच्या लोकांना मदत करू शकलो आणि तो आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो तर का नाही. तर त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे. त्यासाठी मला काहींची मदत नक्कीच लागेल कारण तो माझा विषय नाही, त्यामुळे ती मदत घ्यायला लागेल. तसंच दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आत्ता जो प्लेअर आहे तो फ्लॅश बेस्ड म्हणजे फ्लॅश प्लग इन त्याला लागतं, त्यामुळे लॅपटॉप्स आणि PCsवर तो चालतो आणि मोबाईल डिव्हायसेस
आयपॅड, मोबाईल, कारण अलीकडे सगळी गाणी ऐकली जातात ती बेसिकली मोबाईलवरनंच, किंवा कुठल्याही वेबसाईट व्हिजिट्स होतात त्या सगळ्या मोबाईलवरनं होतात. त्यामुळे तो मोबाईल फ्रेंडली करणं हे आता 1 महिन्यात होईल. म्हणजे की 1 महिन्याभरात साधारणपणे तुम्ही मोबाईलवरती आणि मोबाईल डिव्हायसेसवरती तुम्ही गाणी ऐकू शकाल. आणि तिसरा पुढचा एक स्टेप येते म्हणजे ते ॲप डेव्हलपमेंट. तो ॲपलसाठी म्हणजे ज्याच्यास आहेत ते डिव्हायसेसमध्ये कदाचित जाऊ शकणार नाही, पण अँड्रॉइड ॲप साधारण 6 महिन्यात नक्की येईल. तुमचं आठवणीतली गाणीचं अँड्रॉइड ॲप येणार ही खूपच चांगली गोष्ट आहे. म्हणजे मी त्याची वाटच पाहते. अजून एक मला विचारायचं की आपण नेहमी चित्रपटांसाठीचे अवॉर्ड सेरेमनी बघतो, नाटकांचे बघतो, अगदी जाहिरातींचे पण अवॉर्ड सेरेमनी असतात, बेस्ट ॲडव्हर्टिजमेंट. तर असे वेब डिझायनिंगचे पण पुरस्कार काही असतात. तर अशा कुठल्या पुरस्काराला तुम्ही अप्लाय केलं नाही का? वेब डिझाईनचे महाराष्ट्र शासन स्वतःच एक मराठीत असणाऱ्या वेबसाईट, संकेतस्थळ जेव्हा म्हणतो आपण तेव्हा मराठीत बोलायचं असेल तर अशांसाठी स्पर्धा घेता. पण त्याची काही एक नियमावली असते की तुम्हाला प्रत्येक गोष्ट फक्त मराठीतच हवी किंवा ती अशा पद्धतीने जायला हवी, त्याच्या पद्धतीने जायला हवी. पण आपण जी वेबसाईट चालू केली आहे ती अशा आहे की एक भाषेचं संवर्धन आणि प्रसार. म्हणजे मला वाटतं जेव्हा गाण्याचे देवनागरीमधून एकीकडे लिरिक्स दिसतात त्याचवेळी इंग्रजीमधूनही दिसतात, रोमन स्क्रिप्ट मध्ये दिसतं. शोध जेव्हा आपण गुगलवर घेतो ना तेव्हा तुम्ही कसं आता एखादं गाणं शोधायचं असेल की अबीर गुलाल असं म्हणायचं असेल तर मराठीत अबीर ब ला वेलांटी वगैरे करून तुम्ही अबीर गुलाल असं शोधू शकता किंवा ABIRGULL असं शोधू शकता. जर तुम्ही फक्त मराठीत राहिला तर तो शोध घेण्यासाठी गुगलला फक्त अबीर असं मराठी शोधायला लागेल. ॲज अगेन्स्ट जी आत्ताची पिढी आहे ती ह्याच्यात नाही आहे. त्यांना मराठी टाईप करणं आणि हे सगळं त्यांना भाषा समजते, आवडते, त्यातली गाणीही म्हणायला आवडतात, त्यांचं खूप मनापासून प्रेम आहे. पण देवनागरी स्क्रिप्टशी ते तेवढे फ्रेंडली नाही, कारण त्यांचं शिक्षण मुळात नाही इंग्लिश मिडियम मधून झाले. ते पटकन वाचायला त्यांच्या डोळ्यांना सवय असं म्हटलं तर इंग्लिशची जास्त असते. आणि जगभर जी कुटुंब आता ही आहेत मराठी गाणी ऐकणारी, इंडियन मराठी डायस्पोरा असं म्हणू आपण, बृहन महाराष्ट्र असं जे म्हणतो आपण, त्यातल्या नव्या पिढीसाठी नवी पिढी आहे त्या, किंवा अगदी म्हणजे तो अबीर गुलाल मराठीत टाईप करण्यासाठी तुम्हाला मराठी टायपिंग यायला पाहिजे. आणि जो 70च्या वरचा वय वर्ष 70च्या वरचा जो एक गट मोठा आहे त्यांना ते येत नाही. त्या सगळ्यांच्या सोयीसाठी इंग्लिशमध्ये ते नाव जर निदान कमीत कमी नावं असणं आवश्यक. मग तर पुढे जाऊन म्हणेन आणि अशा निकषांमुळे मग जसं आपण ज्या 250-300 गाण्यांचं आपण ब्रेलमध्ये कन्व्हर्ट करू त्यांना आपण करेक्ट ट्रान्सलेशन का देऊ नये की त्या मुलांना सुद्धा गाताना भाषेचा आवडते, ही आवड आणखीन वाढली तर ते देवनागरीकडे वळतील. बरोबर. पण अशा सगळ्या कारणांसाठी मी त्या दिशेने जात नाही की आपल्याला एक बक्षीस मिळवायचंय म्हणून साईटमध्ये हे बदल केले आणि असं केलं नाही. जितक्या जास्तीत जास्त लोकांना आपल्याशी जोडता येईल आपल्याला त्या दृष्टीने आपण बघावं. मला ह्या गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं आणि तुमचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा की मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स अशा विषयामध्ये अनेक वर्ष प्राध्यापकी करून, म्हणजे आमच्या दृष्टीने हे वृक्ष विषय, आणि ते करत असताना ती प्राध्यापकी सोडल्यानंतर मनातली गाण्यांची आवड जोपासून स्मरणातल्या गाण्यांची ही वेबसाईट आठवणीतली गाणी तुम्ही निर्माण केलीत. आणि त्यानिमित्ताने एक भावविश्व अनेक वृद्धांचं की जे आज निवृत्तीनंतरच्या काळामध्ये खरं तर हा स्मरणरंजनाचा काळ असतो आणि त्याला इतकं सकस असं सांगीतिक वरदान या साईटच्या दृष्टीने मिळतंय, निमित्ताने मिळतंय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असंच काम तुमच्याकडून इथून पुढे होत राहू दे. आणि आज खास तुम्ही इथे आलात आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांशी बोललात यासाठी तुमचे खूप खूप आभार. प्रुडंट मीडिया, संगीता, गझाली कार्यक्रम, धन्यवाद. धन्यवाद. गझालीच्या सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार.